नवी मुंबई शहर में ऐसी अनेक जगह है जो इस शहर के विकास के रूपरेखा सामने ला रही है। उनका भव्य रूप तथा उनकी अलगता सही मायने में शहर की अलग पहचान स्पष्ट करती है, जिसमें वाशी स्थित शिवाजी चौक, मिनी शिशोर इन जैसे जगहों का भी पूरा योगदान है और वाशी रेलवे स्टेशन का आंगन भी उसके भव्यता के लिए अश्रश का कारण बन गया है। पर आज प्रशासन की अनास्था शहर के इन महत्वपूर्ण ठिकानों को अलग अलग समस्याओं में घेर लिया है। वाशी रेलवे स्टेशन से हर दिन हजारों यात्रियों को होने वाली आवाजाही देखते हुए ये परिसर अच्छी हालत में होना बहुत जरूरी है, पर फिलहाल ये वहाँ फैली गंदगी, गटारों से निकलने वाली बदबू और इस पायाभूत सुविधाओं का अभाव यात्रियों के साथ साथ वहाँ पर काम करने वाले बस चालक वाहकों को भी ये तकलीफ उठानी पड़ रही है। वाशी रेलवे स्टेशन समोर इथे स्टॉल लावलेले आहेत, त्यामुळे इथे येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास पण होत आहे आणि इथे गव्हर्नमेंट कडून यांना काही सुविधा पण नाही किंवा काही कारवाई केली जात नाही। या साइडला तुम्ही बघू शकता इथे खड्डे वगैरे आहेत, आम्ही लंच टाइम मध्ये टी ब्रेक मध्ये इथे बसायला येतो, इथे हॉटेलचे पण अतिक्रमण वगैरे चालू आहे आणि इथे म्हणजे पुढे ह्या साईडला वगैरे ते चायनीज गाडे वगैरे ठेले असे लावलेले असतात, त्यामुळे खूप त्रास होतो इथे लोकांना। आणि हे जर आता वाशी रेल्वे स्टेशन लोकेशन नवी मुंबईचं हे मेन लोकेशन आहे, तर ह्या लोकेशनमध्ये म्हणजे कसं म्हणजे सुखसुविधा वगैरे व्यवस्थित हवी आहे किंवा हे लोकेशन सुंदर बनवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, पण इथे जे रस्ते वगैरे याच्यावरती बैठलं तुम्ही हे बाहेरचे असे ठेले असेच चालू असतात, ते ह्या सुंदरतेला शोभाही देत नाही, त्यांना कुठेतरी सोय करून दिली पाहिजे। आणि इकडच्या रस्त्यांची अवस्था, तिकडे ते गटर खोदलेले आहेत त्या तिथे तुम्ही पाहू शकता, तिथे भिकाऱ्यांचा वावर खूप आहे। हे भिकारी इथल्या प्रवाशांना, इथल्या येणं जाणाऱ्यांना एवढा त्रास देतात की अक्षरशः ते पूर्ण त्यांच्या मागोमाग ते स्टेशनमधून किंवा बस डेपोमध्ये येण्यासाठी निघले तर तिथपर्यंत त्यांचा पाठलाग करतात आणि त्यांच्यावरती कारवाई होत नाही। त्यांचे एवढं त्यांचा वावर वाढलेला आहे की शर्ट वगैरे खेचून भीक मागणे हा त्यांचा प्रकार झालेला आहे, तर ह्याच्यावरती कारवाई केली पाहिजे। इसी के साथ बस डेपो में भिकारियों की ओर से होने वाली तकलीफ भी यात्रियों के लिए एक बड़ी समस्या का कारण बन चुकी है। आता ज्या जगत जी अशी हालत झालेली आहे, आता इथे गटर उघडे आहेत, कधी संध्याकाळच्या वेळी आम्ही येतो जस, आता काम सोडल्यानंतर घाईत आता ट्रेन असते आमची, त्यासाठी इथे गटर वगैरे उघडे आहेत, कधी एखाद वेळेस दोन झालेले आहेत की मित्रांबरोबर की त्या गटरात खाली पडून त्यांना इजा झालेली आहे, ते त्यांनी सुधाराव्या। प्लस त्यानंतर गटर जेव्हा पण आम्ही लंचला जातो, डिनरला जातो, त्यावेळी एवढी गटर एवढा बेकार वास येतो ना की अजून महानगरपालिकेने त्याच्यावर काहीच कारवाई केलेली नाही आहे। आणि जर इलेक्शन आले की असे मोठे मोठे बोलतात की आम्ही हे करू ते करू, कर कोणी काहीच केलं नाही अजून, आणि करप्शन तर एवढा वाढलेला आहे की त्याला आम्ही काहीच करू शकत नाही आहे। आणि जस्ट असे वायदे आम्हाला किती दिलेले आहेत की आम्ही हा रस्ता सुधारतो, गई करतो, त्यामुळे किती असे दुखापत झालेले, आता हे रस्ते घ्या, परत त्या महानगरपालिकेच्या गाड्यांची हालत घ्या, असे झालेले आहेत ना, एवढे बेकार झाले, त्यामुळे भरपूर त्रास आणि भरपूर त्रास होतात। कॅमेरामॅन प्रणित कापसे के साथ बलवीर की रिपोर्ट।